मी संकर्षण कराडे लिखित आईवरील कविता सादर करणार आहे। आज म्हणलं स्वतःला जरा जाब विचारावा, आज म्हणलं स्वतःला जरा जाब विचारावा, आईसाठी आपण काय करतो याचा आढावा घ्यावा। आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? बरं, तुम्ही घरी येताना आईसाठी कधी काय आणता? आपण कधीच असं विनाकारण घेऊन जात नाही की तुम्ही घरी येताना आईसाठी कधी काय आणता? तुम्ही सांगा, तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? देवा, आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? आई करते, आपण नाही करत। देवा, आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? पाहिलं का आई शेवटची ऑनलाईन आली आहे? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलून देतो, हे सगळं ती करते बरं का। तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलून देतो। तिने केलेला पसारा कधी आपण आवरतो? तरीही बाळाला कुणी बोललं की तिचं मन येतं भरून, तरीही बाळाला कुणी बोललं की तिचं मन येतं भरून। आपण मात्र बोलताना शिव्या आईवरून। लक्षात घेऊन बाळासाठी ती सतत हात पसरते, नशिबापुढे, दैवापुढे, देवापुढे, की माझ्या बाळाचे भले होऊ दे। लक्षात घेऊन बाळासाठी ती सतत हात पसरते, पण स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते। कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते। खूप उंचावर गेलो तरीही कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते। आईने कुशीत घेतल्यावरच आपली उंची वाढते। उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता, उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता। आईच्या पोटी जन्माला येता अन देव कुठे म्हणता, आईच्या पोटी जन्माला येता अन देव कुठे म्हणता। आईला सतत मुलांचा ध्यास आणि त्यांच्याच प्रेमाची धुंदी। बाळाने गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी। आईला सतत मुलांचा ध्यास आणि त्यांच्याच प्रेमाची धुंदी। नका करू स्पर्धा कोणाशी, नको कोणाचा हेवा, नका करू स्पर्धा कोणाशी, नको कोणाचा हेवा। जग जिंकायचंय का तुम्हाला, आईच्या पायावर डोकं ठेवा। जग जिंकायचंय का तुम्हाला, आईच्या पायावर डोकं ठेवा, आईच्या पायावर डोकं ठेवा। धन्यवाद। खूपच छान आईची महती सांगणार